नमस्कार मंडळी, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अंजीर बर्फी। आता अंजीर अंजीर मिळतात, त्या अंजीरची मी तुम्हाला आज बर्फी करून दाखवणार आहे। त्याच्यासाठी मी इथं 200 ग्रॅम दूध पावडर घेतलेली आहे। आता ती पावडर मी दुधाने भिजवणार आहे। थोडं थोडं दूध घालून आपण ही पावडर भिजवून घेऊया। दूध पावडर आता छान भिजवून झालेली आहे। आपण या दूध पावडरचा खवा तयार करून घ्यायचा आहे। त्याच्यासाठी मी इथे दूध पावडर वापरते। दूध पावडरचा खवा केल्यानंतर खूप छान मस्त अशी टेस्ट येते। दूध पावडर भिजवून झालेली आहे, साधारण ते अशा पद्धतीने भिजवून घ्यायचे। अंजीर बर्फीसाठी मी इथं अंजीर घेतलेले आहेत, साधारण 5 अंजीर घेतलेले आहेत। माझ्याकडे अंजीर आता 5च शिल्लक आहेत, म्हणून मी 5च अंजीरचं करून दाखवते। पण तुम्ही 10 अंजीर वापरले तर जास्त अंजीरची टेस्ट लागेल। आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे जे बारीक तुकडे करून घेणार आहे। अंजीरचे छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। आता आपण जी दूध पावडर भिजवून घेतली होती तिचा आपण आता आधी खवा तयार करून घेऊया। मी इथं 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता ही दूध पावडर घालणार आहे। छान असा परतून आपण याचा खवा तयार करून घेऊया। मंद गॅस केलेला आहे। तुम्ही बघू शकता मस्त छान असा खव्याचा गोळा तयार झालेला आहे। अगदी 2 ते 3 मिनिटात हा खवा तयार झालेला आहे। आता आपण बाजूला ठेवूया। इथे मी दुसरं भांडं तापत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेलं आहे। याच्यामध्ये आता आपण हे अंजीर जे आपण चिरून घेतलेले आहेत ते परतून घेणार आहोत। याच्यामध्येच मी आता अर्धी वाटी साखर घालणार आहे। तुम्हाला जर साखर कमी वाटत असेल तर तुम्ही वाढवू शकता प्रमाण। साधारण पाव पेला म्हणायला हरकत नाही, एवढं मी दूध घालते। हे छान आपण आता मिश्रण शिजवून घेऊया। हे छान आपलं मिश्रण छान मिळून आलेलं आहे। अंजीरही छान शिजलेले आहेत। आता आपण हे मिश्रण खव्याच्या मिश्रणात घालणार आहोत। खव्याचं मिश्रण मी इथे घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण हे मिश्रण घालणार आहोत। याच्यामध्येच आता आपण वेलची पूड घालून घेऊया। तुम्ही रोज इसेन्सही वापरू शकता, माझ्याकडे आता शिल्लक नाही म्हणून मी वेलची पूड वापरलेली आहे। रोज इसेन्सनी पण खूप छान मस्त वेगळी टेस्ट येते। हे आता मिश्रण आपण पुन्हा खव्यामध्ये छान मिक्स करून परतून घेऊया। ताज्या अंजीरची खूप छान टेस्ट येते या बर्फीला आणि खूपच मस्त अशी टेस्टी बर्फी तयार होते। अगदी जास्त वेळ लागत नाही, साधारण तयारी असेल तर 15 मिनिटात आपली बर्फी तयार होते। हे मिश्रण आता छान सुकेपर्यंत आपण परतून घेऊया। तुम्ही बघू शकता मंडळी, आपला बर्फीचा गोळा तयार झालेला आहे। मी असं भांड्यामध्ये हा जो सिल्वर फॉईल पेपर आहे तो टाकलेला आहे। बटर पेपर मला आणायला मिळाला नाही म्हणून मी सिल्वर पेपर वापरलेला आहे। तुम्ही बटर पेपरही वापरू शकता। आता याच्यामध्ये आपण बर्फीचं मिश्रण काढून घेणार आहोत, पण त्याआधी याच्यामध्ये मी साधारण ही
पाववाटी पिठी साखर घालून घेणार आहे आणि मग आपण ते मिश्रण त्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मी या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि छान मिश्रण असं सेट करत ठेवलेलं आहे. याच्यावरती आता आपण काजू आणि बदामचे तुकडे घालणार आहोत. मस्त आपली अंजीर बर्फी तयार आहे. मी आता ही 15 मिनटं फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवते आणि मग नंतर आपण याच्या वड्या करून घेऊया. मंडळी, तुम्हाला ही माझी अंजीर बर्फीची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या रेसिपीला लाईक करा आणि कमेंटमधून मला कळवा की रेसिपी कशी वाटली. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे मला नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. चला तर मंडळी, भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.